हा एक खेळाडू असा आहे गोरख, जो दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करतो. कबड्डीमध्ये सुद्धा याला मी बराच वेळा पाहिलेला आहे. याचा मोठा बंधू सुद्धा जबरदस्त कबड्डी खेळतो. तुळशीदास आणि गोरख सुद्धा तेवढ्याच तत्परतेने आपण या ठिकाणी मैदानात पाहिलेलं आहे. दरम्यान सलामीची जोडी ओपनिंग पेअर ज्याला असं म्हटलं जातं, ही जोडी मात्र मैदानात दाखल होतीये. दिनू आणि ऋषिकेश. स्ट्राईक साठी येतो दिनू आणि नॉन स्ट्राईकवर सध्या विसावलेला आहे, थांबलेला येतो या ठिकाणी ऋषिकेश. गोलंदाजीची धुरा ज्याच्यावरती सोपवली जाते तो गोरख मात्र सुरुवातीच षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय. मर्यादित 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं, प्रत्येक षटकामागे एक चांगल्या प्रकारचं अस्त्र वापरावं लागतं आणि ज्याच्या जोरावरती आपण पाहतो प्रत्येक चेंडूवरती नियंत्रण आणावं लागतं आणि चांगल्यापैकी आपल्या संघाला एक चांगली उभारी देण्याचं काम करावं लागतं. गोरख सज्ज होतोय गोलंदाजीसाठी. समोर सामना करणार आहे तो ऋषिकेश. पहिला चेंडू, उत्तम प्रकारचा चेंडू, जो लीडचा चेंडू समजत नाही, या लेगच्या दिशेने पटकावलेला चेंडू आपण बघूया. या ठिकाणी एक धाव तर निश्चितच मिळणार आहे. एका धावी निश्चित संघाचं खातं उघडलं जातंय. श्री गणेश केला जातोय. सन्मानजनक स्थिती असणार आहे, याचा एक सुखद क्षण आपण पाहतोय, कारण ओपनिंग जोडीकडून या ठिकाणी श्री गणेश केला जातोय. ऋषिकेश यानंतर मात्र सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो दिनू. गोरख एक अष्टपैलू खेळाडू आहे, गुणवान खेळाडू आहे. बघूया गोरख आपल्या षटकातील पुढील चेंडू, या वेळेला थोडं परिवर्तन करून टाकलेला चेंडू. बघूया, एक धाव तर पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी धावावं लागतं आणि निश्चितच ताळमेळ जबरदस्त आहे. रनिंग बिटवीन द विकेट, दोन्ही गड्यांमधला ताळमेळ सतेज आहे, ज्याच्यामुळे दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय. पहिलं षटक चालू असताना या ठिकाणी आपण पाहतोय 3 धावा धाव फलकावं लागलेले आहेत. एक चांगली सावध सुरुवात या ठिकाणी संबोधली जाते. जयेश मात्र वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल घडवून आणतोय, कारण याआधी आपण पाहिलं जयेशने अतिशय अप्रतिम सामने खेळलेले आहेत. पुन्हा एकदा गोरख आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू बॅटच्या मध्ये येतोय. बघूया या हिटिंग मधून किती हवा मिळाली निश्चितच आपण बघतोय. सणसणीत खणखणीत चौकार, बॅट आणि चेंडूचा संपर्क तगडा आहे. बेन चेंडू जातोय सर सीमारेषेच्या बाहेर आणि एक अप्रतिम चौकार दिनूच्या बॅट मधून आपण पाहतोय. धाव संख्या होते, पहिलं षटक प्रगतीपथावर असताना धाव संख्या होते ती 7. गोरख वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू, थोडासा दबाव असणार आहे, कमबॅक करावं लागणार आहे आणि निश्चितच या वेळेला तशाच प्रकारचा फटका मारायचा आहे. चेंडू पंचांनी वाईट दिलेले आणि एक धाव सुद्धा पूर्ण झाली आहे. 2 धावा मिळत आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होते पहिलं षटक चालू असताना 9. पण या ठिकाणी आपण पाहतो मित्रांनो, प्रशांत 11 संघाने इरादा स्पष्ट केला की आम्ही मोठा धावांचा डोंगर उभारणार आणि त्या दृष्टीने चांगली वाटचाल होतीये. आतापर्यंत पहिल्या षटकातील 3 चेंडू फेकून बाकी झालेले आहे आणि आता मात्र गोरख पुन्हा एकदा आता मात्र लयबद्ध गोलंदाजी करतो. मित्रांनो, जशा प्रकारची खेळपट्टीचा वापर करतोय, एक चांगल्या टप्प्याचा चेंडू आपण पाहतोय, परिवर्तन स्वरूपात करून टाकलेला चेंडू, कारण एकदा का फटकेबाजी झाली की पुन्हा एकदा लयबद्ध गोलंदाजी करणं तेवढं सोपं नसतं. पण ते मात्र आपण या ठिकाणी गोरखच्या माध्यमातून पाहतोय. पहिलं षटक चालू आहे. पुन्हा एकदा गोरख, या वेळेला पुन्हा एकदा चकवलं जातं, बसवलं जातं, मात्र चेंडू घोषित क्षेत्राकडे जातोय आणि एक धाव निश्चित मिळते. 10 धावा पूर्ण केले जातात पहिलं षटक चालू असताना. थोडस लांबलचक षटक म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण नियंत्रण आणले जाता जाता का होईना. पहिल्या 2-3 चेंडूमध्ये आपण पाहिलं एक चांगला आकर्षक चौकार सुद्धा मारला होता तो दिनूनं, मात्र त्यानंतर गोरखनं थोडंसं नियंत्रण बद्दलचं काम केलं, थोडसा चेंडूमध्ये बदल करून आणलाय आणि निश्चितच स्वतःला साबित केलंय की मी एक चांगल्या प्रकारचा गुणवान खेळाडू आहे, चांगला गोलंदाज आहे. पुन्हा एकदा गोरख तयार होतोय ऋषिकेशसाठी. ऋषिकेशला खेळायचा मोठा फटका. बघूया या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा टिकले क्षेत्राकडे चेंडू जातोय. एक धाव मिळणार आहे. पंचांचा आमच्या बाजूला इशारा होतो. पहिलं षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 11.
मर्यादित 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहतोय प्रशांत 11 या संघानं अतिशय दिमागदार अशी सुरुवात केलेली आहे आणि एक मजबूत सुरुवातीच्या जोरावरती आतापर्यंत 6 चेंडूंचा समाचार घेत 10-11 धाबा वसूल केलेले आहेत आणि आता दुसरं षटक घेऊन येतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे संघाचा सचिन. प्रशांत 11 या संघानं दाखवून दिले की निश्चितच पहिल्या चेंडूपासून प्रहार केलाय. घणाघाती प्रहारच्या जोरावरती आतापर्यंत आपण 6 चेंडूमध्ये 11 धावा जमवताना पाहिला तो प्रशांत 11चा संघ. मात्र दिनू आणि ऋषिकेशची एक दमदार सुरुवात या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. त्यापैकी आता मात्र दिनू पुन्हा एकदा 2 चेंडूमध्ये 6 धावांची खेळी करतोय. चित्रबाज खेळाडू आहे. मात्र नवीन गोलंदाज येतोय तो सचिन. वाजाची शैली जबरदस्त आहे. कोणत्या चेंडू आहे यावेळेला बाहेरचा खेळ होतो का आणि सह्याद्री बॉईज तळवडेला एक मोठा मासा गळायला लागतोय. अर्थात या ठिकाणी सचिन मात्र आपली कामगिरी चौकला जातोय. पहिला मोठा धक्का बसतोय धावसंख्या 11 असताना. मोठा गडी पॅडलिंगचा रस्ता भरतोय, तंबूचा रस्ता भरतोय आणि आता मात्र दुसरं षटक चालू असताना आपण पाहतोय जागा घेण्यासाठी येतोय त्याची नवीन फलंदाज खेळपट्टीवर घेण्यासाठी रोहित जो दमखम दाखवत होता, जो पॉवरफुल हिटिंग करत होता तोच दिनू मात्र तंबूचा रस्ता भरतोय आणि त्याला साथ करण्यासाठी येतोय, त्याची जागा घेण्यासाठी येतोय रोहित. पण सचिन छोटा पॅक बडा धमाका मित्रांनो, नाद करायचा नाही या ठिकाणी. अतिशय जबरदस्त आता मात्र हॅट्रिक बॉल असणार आहे. सचिन मित्रांनो, एका बाजूला आपण पाहिलं सचिन रमेश तेंडुलकर, क्रिकेट जगतातला देवता त्याला संबोधलं जातं, देव म्हणून संबोधलं जातं. भारताचे रत्न सचिन तेंडुलकर आणि या बाजूला मात्र आता गोलंदाजीसाठी येतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे संघाचा छोटा बॅट बडा धमाका असणारा सचिन. काय कारनामा करतो मित्रांनो, क्रीडा अंगणावर अतिशय जबरदस्त या ठिकाणी कामगिरी करतोय तो सचिन. आणि आता मात्र 11 धावांमध्ये 2 गडी बाद होत आहेत. दुसरं षटक चालू असताना प्रशांत 11ची थोडीशी पडझड होताना आपण पाहतोय. कारणीभूत ठरतो तो या ठिकाणी सचिन. आणि मित्रांनो नवीन फलंदाज येतोय सखाराम. बघूया सखाराम आपल्या संघासाठी धावून येतो का गरज असताना. पुन्हा एकदा सचिन हॅट्रिक बॉल या ठिकाणी मात्र रोखली जाते हॅट्रिक. याआधी आपण पाहिलं ओंकार सुरवणे हॅट्रिक केली होती मित्रांनो. 2 हॅट्रिक या सामन्यामध्ये आपण पूर्ण सिरीजमध्ये पाहिलेले आहेत. तिसऱ्यांदा चान्स होता या ठिकाणी, संधी होती ती या ठिकाणी सचिन याला. मात्र 11 धावांच्या बहुमतामध्ये 2 गडी बाद झालेले आहेत. दुसरं षटक चालू असताना हो पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे. तो चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये, जो फलंदाजाला नीट समजत नाहीये. एक धाव तर निश्चित मिळणार आहे. धाव संख्या होती ती 12. 2 गड्यांच्या बाजूमध्ये चेंडू मात्र वारंवार आपलं क्षेत्ररक्षण पुरवून घेतोय आणि निश्चितच यश मिळतंय. सचिन छोटासा सचिन कारनामा दाखवतोय, आविष्कार दाखवतोय, करिश्मा दाखवतोय या ठिकाणी मित्रांनो. आणि आता मात्र सखाराम स्ट्राईक वर आहे. पुन्हा एकदा सचिन सुंदर पटका या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण चपळ होतंय. बघूया थ्रो मात्र अचूक पाहिजे होता, कोणत्या साईडला मारायला पाहिजे होतं, थोडीशी समजूतता दाखवली असती तर पुन्हा एकदा धावचित होण्याची संधी होती मित्रांनो. पण पुन्हा एकदा स्कोअर बदलतोय. 13 धावा धाव फलकावर लागण्यात यश होत आहे. दुसरं षटक चालू असताना प्रशांत 11 या संघाला. प्रशांत 11 कडून आता आपण पाहतोय ऋषिकेश. सचिनचा सुंदर असा चेंडू
बघूया सचिनला स्वतः या ठिकाणी चेंडू सफाईपूर्वक गोळा करतो का, पण तसं होत नाहीये. पण चेंडू मात्र अडवला जातोय आणि दुसरं षटक या ठिकाणी पंचांचा इशारा येतो. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये एक धावसंख्या होतीये ती या ठिकाणी 14. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या आहे ती 14 आणि आता मात्र या ठिकाणी 2 षटकानंतर आपण पाहतो 14. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आता मात्र घणाघाती प्रहार करावेच लागणार. प्रत्येक चेंडूवरती योग्य प्रहार करून या ठिकाणी आकर्षक पारीला आपले आकार द्यावे लागणार. कोण येतोय? विशाल. गोलंदाज येतो या ठिकाणी विशाल काजवे आणि सध्या तरी एसटी रक्षकाचं काम करतोय, अष्टपैलू कामगिरी करतोय मित्रांनो. ज्याची मी नेहमीच प्रशंसा करत असतो तो जयेश लाड. विकेटच्या मागे अतिशय सुंदर अशी कामगिरी करावी लागणार आहे. बघूया गोलंदाज तयार होतो. विशाल विशाल कामगिरी करायची आपल्याला, कारण एक महत्वपूर्ण कामगिरी. बाकी उर्वरित काम मात्र रक्षक जयेश लाड स्वतः कंप्लीट करतोय आणि दबाव एक वाढतोय, कारण हे षटक जर आपण मर्यादित धावा दिल्या तर मात्र आपण सह्याद्री बॉईज तळवडे संघाला निश्चित उभारी देऊ शकतो. मात्र विशाल एक मोठ्या मानाचा दिलाचा राजा असणारा या क्रिकेट जगतातला विशाल मात्र कशा प्रकारे गोलंदाजी करतो आपण पाहायचंय. पुन्हा एकदा विशाल बॉलिंग मार्कवर तयार होतोय गेल्या गतीनं. यावेळेला पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू आणि तेवढाच चेंडू सफाईपूर्वक गोळा केला जातोय, जमा केला जातोय तो यष्टीरक्षक या ठिकाणी जयूच्या माध्यमातून आणि पुन्हा एकदा निर्धाव 2 चेंडू. एक दबाव आपणाला साफ दिसून येतोय, पूर्णपणे दबावात दिसून येतोय तो हा फलंदाज ऋषिकेश. पुन्हा एकदा विशाल, त्याला हौसला वाढवला जातोय, त्याला प्रशंसा केली जाते आणि आता मात्र दबावातून मोठी खेळी करतो, दबावातून प्रभाव दाखवण्याचं काम करतोय. एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेसाठी धावावं लागतंय आणि या ठिकाणी गचा क्षेत्ररक्षणाचा नमुना आपल्याला दिसून येतोय. 2 धावा पूर्ण केली जातात, जिथं झेल व्हायला पाहिजे होता तो झेल मात्र सुटला जातोय आणि 2 धावांचं रूपांतर होतंय. प्रशांत 11 संघ पोहोचतोय. 3रं षटक चालू असताना 16. पुन्हा एकदा विशाल ऋषिकेश साठी. या वेळेला मात्र ऋषिकेशने डोक्याला घेऊन काढले चेंडू. मित्रांनो बॅटपेक्षा डोक्याचा चांगला वापर केलाय आणि 2 धावा कंप्लीट केल्या आहेत. धाव संख्या होतीये ती 18. 3रं षटक चालू असताना आपण पाहतोय ऋषिकेश आणि सखाराम ही जोडी मैदानात आहे. आतापर्यंत ऋषिकेशने बऱ्यापैकी धावा जमा केलेल्या आहेत, कारण 8 चेंडूवरती 5 धावा. पण आता खऱ्या अर्थानं आपल्या हातामध्ये सूत्र घ्यावी लागणार आहे, जोरदार फटकेबाजी करावी लागणार आहे ती या वेळेला ऋषिकेशाला. समोरून विशाल आपलं आक्रमण जारी करताना पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळतंय. आतापर्यंत मित्रांनो पाहिलं तर विशालनं 3 लगातार मला 3 या षटकामध्ये चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये चेंडू टाकण्यामध्ये यश मिळवलंय आणि याच्यामुळे दबाव आपण पाहतोय तो ऋषिकेश याच्यावरती. 3रं षटक चालू आहे. 18 धावा केवळ धाव पलकावं लागले. उत्तुंग फटकेबाजी घणाघाती प्रहार करावा लागणार आहे आणि तोच प्रहार समोरची सुरक्षित जागा आणि मित्रांनो आपण पाहतोय वारीला दिला जातोय आकार आणि या वेळेला आपण पाहतोय उंच हवेमध्ये उडालेला हा चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर जातोय. उत्तुंग षटकार. षटकारांची संघाची धाव संख्या होतीये 24. काय फटका मारलाय मित्रांनो. अप्रतिम फटक्यानुसार या ठिकाणी धावसंख्या मात्र बराबर वाढली जाते. 3रं षटक या ठिकाणी समाप्त झालेले, पण 5व्या चेंडूवरती 3ऱ्या षटकाच्या अप्रतिम फटका मारला तो ऋषिकेशनं आणि बराच वेळा चेंडूवरती ही नजर पेडाम करू. यानंतरचा निर्णायक सत्र निर्णायक या ठिकाणी जे घेऊन येतोय षटक तो मंदार पेडामकर. 24 धावा या ठिकाणी मंदार. बघूया तेज तर्रार धार मंदारकडून पाहायला मिळते का, पण या ठिकाणी 1 धाव तर निश्चित मिळणार आहे. घोषित क्षेत्राकडे चेंडू वळतोय आणि मित्रांनो 1 धाव या ठिकाणी मिळते. 1 धावेनिशी संघाची धावसंख्या होते. निर्णायक षटकामध्ये म्हणजे 4थं षटक अतिशय
जबरदस्त काळजीपूर्वक टाकावं लागणार आहे, कारण या चौथ्या षटकामध्ये आपण पाहतोय प्रशांत 11 या संघाची धावसंख्या होती ती 25. आता मात्र उर्वरित चेंडूवरती जोरदार प्रहार करावा लागणार आहे जर सन्मानजनक स्कोर, सन्मानजनक धावसंख्या आपल्याला उभारायची असेल तर. मंदार या वेळेला मात्र वाईट चेंडू घोषित केलाय. एक अवांतर धाव वाढणार आहे, धावसंख्या होते 26. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. निश्चितच गडी जास्त बाद झाले नाहीत, पण आता मात्र आक्रमकपणा दाखवावा लागणार आहे. बॅटमधून तळपत्या बॅटमधून धुवाधार फलंदाजीचं प्रदर्शन करावं लागणार आहे ते सकाराम याला. हो, पुन्हा एकदा चेंडू नीटचा समजत नाहीये मित्रांनो. एक चेंडू महत्वाचा आहे, जो निर्धाव चेंडू जातोय आणि पेडमकर मंदारला मात्र याचं श्रेय जाते. सखाराम ज्यांना आतापर्यंत 5 चेंडू मध्ये 2च धावा केले, थोडी निराशजनक कामगिरी आहे. या ठिकाणी थोडासा खेमा नाराज आहे, कारण सखारामकडून एक आकर्षक पारीला एक चांगला आकार देण्याची गरज आहे. चांगल्या प्रकारची फटकेबाजी आकर्षक होणं गरजेचं आहे, मात्र जयू खुश आहे. मंदार पुन्हा एकदा वाईट चेंडू पंचांनी घोषित केलं. एक अवांतर धाव मिळणार आहे ती या ठिकाणी प्रशांत 11 संघाला. धावसंख्या होते ती 28. अजूनही 4 चेंडू फेकणं बाकी आहे. 4 चेंडू मध्ये कशा प्रकारचा प्रहार केला जातो, एक डोक्यामध्ये विचाराचं मंथन करून चेंडू सीमापार धाडण्यात यश मिळतं का पाहायचंय, टिचून गोलंदाजी होते का पाहायचंय. या ठिकाणी पुन्हा एकदा बांधून ठेवलं जातंय, जखडून ठेवलं जातंय, योग्य पद्धतीचा मारा केला जातोय मंदारकडून. एकच धाव पूर्ण केली जाते. निर्णायक षटक चालू आहे मित्रांनो, 4थं षटक चालू आहे. धावसंख्या होते ती 29. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. निश्चितच आगामी काळामध्ये म्हणजे येणाऱ्या 2-3 चेंडू मध्ये चांगली फटकेबाजी करावी लागेल. चेंडू मात्र क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल करतोय आणि हीच एक यशाचं गमक असतं, त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आता मात्र फटका मोठा जयच्या बाजूला चेंडू कॅरी होतो. बघूया आपण या ठिकाणी चेंडू मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षणामध्ये चपळता दाखवतो. 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये. धाव संख्या होतीये ती 31. अजूनही 2 चेंडू फेकणं बाकी आहे मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा हा सामना आपण पाहतोय. सन्मानजनक स्थिती आहे प्रशांत 11 संघाची. मोठा फटका, या फटक्यावरती किती धावा मिळतात बघायचा, पण खेळ तर सुरू आहे. पुन्हा एकदा खराब खेळणी सुरू आहे आणि या चेंडूवरती निश्चितच 2 धावा मात्र वसूल केल्या जात आहेत. 2 धावा निश्चित संघाची धावसंख्या होती 33. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आतापर्यंत पाहिलंय खराब क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येतं बाउंड्रीलाईनच्या आसपास. मंदार या वेळेला इरादा स्पष्ट केलाय, जोरदार चेंडू फटकावायचा आहे आणि पुन्हा एकदा एक उत्तुंग फटका आपण पाहतोय. पण या फटक्यावरती किती धावा मिळणार, 55 षटक, 4 रन. अतिशय योग्य वेळेला मारलेला, आपल्या पारीला योग्य दिलेला आकार आणि आता मात्र दिलं जातं चॅलेंज ते 38 धावांचं, कारण 37 धावा धाव पलकावं लागलेत. जिंकण्यासाठी 38 धावा कराव्या लागणार त्या सह्याद्री बॉईज. आणि मित्रांनो खास करून 14 चेंडू मध्ये 21 धावा करणारा ऋषिकेश मात्र या सामन्याला एक आकार देताना आपण पाहिले. धन्यवाद.
हे पॉवर प्लेचं असतं. जोरदार रेटिंग करावी लागते, जोरदार फटकेबाजी करावी लागते 6 चेंडूमध्ये आपल्याला जर सामना कव्हर करायचा असेल तर. आणि मला वाटतं सलामीची जोडी या ठिकाणी तयार असणार आहे. जैन विचार मंथन करून या सामन्यामध्ये संघर्ष करणं गरजेचं आहे. तसं म्हटलं तर सह्याद्री वाईज कळवड या संघाची वाटचाल खूप चांगली होती. TCC कुचांबे बरोबर पहिला सामना आपण या ठिकाणी पाहिला. एका बलाढ्य परेश दादा टाकळे संघ सामना करत असताना केवळ एका गुणानं हार पत्करली होती ती जयेश लाडच्या सह्याद्री बॉईज कळवड संघानं. पण संघर्ष जारी केले आणि सलामीची जोडी होतीये. आपण पाहतोय स्वतः जयेश लाड आणि या ठिकाणी संघर्षमय परिस्थितीमध्ये क्षेत्ररक्षण पैलवलं जाते ते प्रशांत 11 या संघाकडून. सामने संपन्न होत असताना खऱ्या अर्थाने मी कौतुक करतो या ठिकाणी दोन्ही पंच सरांचं. या ठिकाणी समालोचक आणि या खेळाचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे आम्ही जरा सावलीमध्ये असलो तरी पंच पॅनल मात्र कडक उन्हामध्ये या ठिकाणी आपलं काम करते. आणि कालपासून आपण निर्णय क्षमता मित्रांनो पाहिली तर अप्रतिम. कोणत्याही खेळाडूचा कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणत्याही निर्णयावर काही शंका नाहीये. इतका उत्तम दर्जाचा निर्णय क्षमता. चेंडू द्यावा पटकन. सलामीची जोडी येते कुठे गेला विशाल आणि जयेश. ज्या विशालनं कमालीचं षटक फेकलं होतं तोच विशाल या ठिकाणी मात्र पहिल्यांदा स्ट्राईक घेणार आहे आणि नॉन स्ट्राईक वर असणार आहे तो या ठिकाणी जयेश लाड. स्वतः संघाचा कर्णधार आहे, कॅप्टन आहे, थोडासा उत्तेजित आहे. पण मित्रांनो ज्या वेळेला चांगल्या प्रकारचा संघर्ष असतो ना तो जेवूची खेळ बघण्यासारखी असते. आणि या ठिकाणी गोलंदाज तयार होतोय तो ऋषिकेश. ऐकला विशाल ऋषिकेश ज्या ऋषिकेशला हॅलो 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 दोन्ही पण तसेच होत आहेत. हॅलो हॅलो हा या ठिकाणी दोन्ही फलंदाज खेळपट्टीवर दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय क्रीडांगणावर दोन्ही दाखल झालेले फलंदाज. नॉन स्ट्रायकरला येतो या ठिकाणी जयेश लाड आणि स्ट्राईक साठी येतो या ठिकाणी विशाल. पहिला चेंडू तडकवायचा, जोरदार प्रहार करायचा, पण निश्चितच एक धाव तर पूर्ण केली जाते. हॅलो आवाज नीट करता. एक उत्तम प्रकारचा सामना आपण पाहतोय सह्याद्री बॉईज वर्सेस प्रशांत 11. या ठिकाणी आपण पाहिलं 37 धावांचं लक्ष, 38 धावा पार करे, 38 धावा लावायचे धाव फलकावरती. आणि आता मात्र पहिलं षटक घेऊन येतो तो ऋषिकेश. अप्रतिम पद्धतीचं षटक फेकतोय. काहीच चेंडू नीटचं समजत नाहीये जयेश लाडला आणि एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळतंय ते ऋषिकेश याला. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा ऋषिकेश आपल्या षटकामधील पुढील चेंडू जयेश लाड समजत नाहीये पण एक धाव तर घेणार आहे. मित्रांनो धाव घ्यावीच लागणार आहे कारण या ठिकाणी पाहतोय आपण सन्मानजनक स्थिती, सन्मानजनक स्कोर, सन्मानजनक धावफलक उभा केलेला आहे तो प्रशांत 11 या संघानं. आणि पहिल्या षटकातील 3 चेंडू फेकून झालेले आहेत. आतापर्यंत 2 धावा धावफलकावर लावलेले आहेत. एक तडाखेबाज, एक जबरदस्त टोलेजिंग बाजी मारावी लागणार, एक चांगली आकर्षक फटकेबाजी आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे कारण 21 चेंडूमध्ये 36 धावा करायची आहे. पुन्हा एकदा ऋषिकेश मॅचच्या फटकेमध्ये आलेला चेंडू आहे. पाहायचा या चेंडूवरती किती धावा वसूल केल्या जात आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय पंचांचा इशारा, चौकार. आकर्षक गेलेला जबरदस्त सनसनीत कणकणीत 4 धावा वसूल केलेत. ज्या ऋषिकेशवरती भरोसा दर्शवला गेला या ठिकाणी आपण पाहतोय कर्णधार स्वतः क्षेत्ररक्षणामध्ये बदल पाहतोय. या ठिकाणी थोडासा बदल त्याला हवा आहे कारण या ठिकाणी पाहतोय आपण दोन्ही अव्वल मोहरे मैदानात दाखल झालेले आहेत. ओपनिंग पेअर अतिशय दिमागदार आहे.
फटका मारला जातोय, झेल होतो का पाहायचा मित्रांनो, आणि झेल टिपला जातोय विशालच्या रूपाने, मोठा मासा गळाला. एक मोठा गडी बाद होऊन डगआउटचा रस्ता धरतोय, झेल टिपतोय. प्रीतम बाद करायचा नाही, ज्याच्या नावामध्येच प्रीती संगम आपल्याला घडून आलेला दिसतोय, तोच प्रीतम मात्र खेळडूला आपल्या लगत घेतोय. आणि निश्चितच एक उत्तम दर्जाचा झेल प्रीतमच्या माध्यमातून आपण या ठिकाणी टिपताना पाहतोय. आता मात्र समीकरण बदललं जातंय, कारण दुसरं षटक चालू असताना 19 चेंडू मध्ये 32 धावांची गरज आहे मित्रांनो. दुसरं षटक चालू आहे, थोडीशी कडकड होतीये. जयेश लाडनं आपल्या हातामध्ये सूत्र घेणं गरजेचं आहे, आपल्या हातामधून पॉवरफुल हिटिंग करणं गरजेचं आहे, जर सामन्यामध्ये आपल्याला कमबॅक करायचं असेल तर. पण सद्यस्थितीत मी मानतो बॅकफुटवर ढकललेला संघ दिसतोय या ठिकाणी सह्याद्री बॉईज, कारण आतापर्यंत आपण पाहिलंय पहिल्या षटकातील मला वाटतं 1 चेंडू फेकणं जवळजवळ बाकी आहे. 6 धावा पूर्ण केलेले आहेत. पुन्हा एकदा ऋषी, ओ वाव, जबरदस्त चेंडू, जो चेंडू फसवा देतोय, चकवा देतोय. आणि या वेळेला मात्र पंचांची खूण येते. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते, ते प्रशांत 11 या संघाकडून ऋषिकेशच्या माध्यमातून. आणि 18 चेंडू 32 धावा, अजूनही या ठिकाणी 18 चेंडू मध्ये 32 धावांची गरज आहे. उर्वरित 3 षटकामध्ये एक जोरदार फटकेबाजी करावी लागणार, लगभग 11 धावांची सरासरी. हॅलो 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 या ठिकाणी नवीन गोलंदाज गौरव, खऱ्या अर्थानं आपला जर गौरव व्हावा असं वाटत असेल तर निश्चितच तेज तर्रार एक चांगली शैलीदार गोलंदाजी करणं गरजेचं आहे. नावाचा गौरव होऊ शकतो, कारण आपण या खेळामध्ये पुन्हा एकदा जर यायचं असेल तर निश्चितच जखडून ठेवावं लागणार जयेश सारख्या महान फलंदाजाला. जयेश गुणवान अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, ज्याची ख्याती सांगताना ओर भरून येतो, कारण कबड्डीमध्ये बादशाह खेळाडू आपल्या या पंचक्रोशीमध्ये एकमात्र खेळाडू असा जयेश लाड. सध्या क्रिकेटच्या रणसंग्रामामध्ये खेळतोय. वा, फटका सुंदर मारतोय, घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय, एकच धाव तेव्हा मिळते. सध्या तरी एकेरी दुहेरी धावांवरतीच भर घातला जातोय. पण या वेळेला मात्र दुसरं षटक चालू असताना आपण पाहतोय जिंकण्यासाठी 17 चेंडू मध्ये 31 धावांची गरज आहे. याचा अर्थ आकर्षक घणाघाती प्रहार करावे लागणार, उत्तुंग फटकेबाजी करावी लागणार. हा, तशा प्रकारचा फटका येतोय, सुरक्षित फटका मानला जातो आणि निश्चितच एक धाव पूर्ण होते. जयेश आणि त्याचा सहाय्यक खेळाडूकडून ही दुसरी धाव सुद्धा सन्मानजनक पूर्ण केली जाते. 2 धावांनी आपण पाहतोय आयुष आणि जयेशचं कॉम्बिनेशन चांगलं आहे. आणि आता मात्र परिस्थिती आहे 9 धावा पूर्ण केल्या जात आहेत 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 16 चेंडू 29 धावा. पुन्हा एकदा गौरव, जयेशसाठी, जयेशची बॅट तळपते का पाहायचंय. उत्तम फटका समोरच्या दिशेने मारलेला सुरक्षित, पण या वेळेला झेल जज केला जातो का, सोपाचा झेल या वेळेला सुटला जातो. एक मोठं योगदान दिलं जातं जयेशला मित्रांनो. मोठा धक्का होऊ शकला असतं, पण जयेशच्या रूपानं एक मात्र या ठिकाणी योगदान मिळते. आणि एक चांगल्या प्रकारचा झेल, मला वाटतं सूर्यकिरणांचा थोडासा अडसर झाला असेल, पण झेल व्हायला हरकत नव्हती. या ठिकाणी धावसंख्या मात्र आहे ती 11, 15 चेंडू 27 धावा. पुन्हा एकदा गौरव आपल्या षटकातील पुढील चेंडू. जयेशला त्याच पद्धतीने घेतला आलेला चेंडू आहे, बघूया झेल होतो का. आणि आता मात्र चुकलेली क्षेत्ररक्षकांकडून झेल घेतोय तो प्रशांत. एक चूक घडली होती, पण पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती या ठिकाणी दिसत नाहीये. जयेश मात्र तंबूचा रस्ता धरतोय. सह्याद्री यंग बॉईज तळवडे संघाला हा मोठा धक्का बसतोय, कारण सन्माननीय आदरणीय सुधाकर लाड यांचा सुपुत्र जयेश लाड म्हणजे स्वतः संघ ओनर आहेत, संघ मालक आहेत, त्यांचा सुपुत्र मात्र डगआउटचा रस्ता धरतोय आणि संघ थोडासा अडचणीत येतोय या ठिकाणी. कारण दुसरा धक्का या ठिकाणी दुसऱ्या षटकामध्ये बसतोय. आपल्याला 11 धावा केवळ धाव फलकावर असताना 4-4 झाले, 2 बाकी. या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो दुसरं षटक चालू आहे आणि नवीन फलंदाज येतो तो गोरख.
साथ करण्यासाठी आयुष्याला, पण जोरदार फटकेबाजी करणारा जेवी मात्र तंबूचा रस्ता धरतोय. बघूया या ठिकाणी गौरव गोरखसाठी सुरक्षित फटका मारला जातो. या वेळेला मात्र गोरख आणि आयुष्य जोडी किती धाव पूर्ण करते. खराब क्षेत्ररक्षण, ज्या ठिकाणी एकच धाव हवी होती त्या ठिकाणी 2 धावा कंप्लीट केल्या जातात. पुन्हा 3री धाव पूर्ण केली जाते. अतिशय जबरदस्त धावगती राखली जाते. खेळपट्टीवरती कौतुक केले जाते. धावसंख्या होती ती या ठिकाणी 14. 13 चेंडू 24 धावा. थोडस या ठिकाणी संघनायक निराश आहे, कारण या ठिकाणी थोडस गच्चाळ क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येते, कारण या ठिकाणी धावांवर आपण अंकुश मिळवणं गरजेचं आहे. दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकामध्ये 14 धावा 2 गाड्यांच्या बहुमतामध्ये. प्रशांत हिरवेलकडून गौरव पुन्हा एकदा 1 धाव तर निश्चित घेतली जाते आणि एका धावाची संघाची धावसंख्या होती या ठिकाणी 15. दरम्यान षटक संपल्याची खूण आम्हाला पण सरांकडून या ठिकाणी पोहोचली जाते आणि आपण पाहतो मित्रांनो 12 चेंडू 23 धावा. एक चांगल्या प्रकारची लढत आपण या ठिकाणी पाहणार आहे, कारण 12 चेंडू 23 धावा संघर्षमय प्रवास करावा लागणार आहे या ठिकाणी तो सह्याद्री बॉईज या संघाला, कारण मोठे धक्के बसलेले आहेत. विशाल आणि जेलू डगआउट मध्ये गेल्यानंतर थोडासा खेमा नाराज असणारे, पण त्यांची बॅटिंगची क्षमता असणारे दोन्ही गोरख आणि आयुष मात्र या ठिकाणी मैदानात दाखल आहेत, जे उत्तम दर्जाची फलंदाजी करू शकतात आणि गोलंदाजीसाठी येतोय तो दोन्ही. या षटकावरती या सामन्याचं गणित अवलंबून राहणार मित्रांनो. या षटकात जर धावा वसूल केल्या, चांगल्या धावा कुठल्या, घणाघाती प्रहार आपल्याला जर दिसून आले तर मात्र आपल्या बाजूने सामना वळवला जाणार. 12 चेंडू 23 धावा. ज्याच्या पहिल्या चेंडूवर प्रहार केला जातो पुन्हा एकदा खराब खेळणी घेऊन येतोय. 2 धावा तर बोनट केल्या जातात का पाहायचं. या ठिकाणी पंचांनी निश्चितच बाद दिले. धावचित होतोय, धावबाद होतोय फलंदाज. एकच धाव कंप्लीट केली जाते. बाद होतो तो आणि तिसरा मोठा धक्का बसतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला. मित्रांनो प्रशांत 11 या संघामध्ये निश्चितच कमबॅक करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होते प्रशांत 11 संघाला. आणि नवीन फलंदाज या ठिकाणी मंदार पेढामकर दाखल होतो मैदानामध्ये क्रीडांगणावरती. काय षटक भेटले मित्रांनो बघा. पण दिनूनं आपल्या हातामध्ये गोलंदाजीची भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी 11 चेंडू 22 धावा. जोरदार फटका. बघूया आपण या फटक्यामध्ये किती धावा करल्या गेल्यात. निश्चितच फटका सांगून त्या पंच सरांची खूण येते. आकर्षक पारीला बोलाय देताना चौकार जातोय तो या ठिकाणी आयुष्याच्या धावसंख्या होती आहे ती या ठिकाणी 20. आता मात्र समीकरण बिघडलं जातं, कारण 10 चेंडू 18 धावांची गरज आणि जयवीस काहीतरी एक कानमंत्र देण्यासाठी या ठिकाणी मैदानात दाखल झाले. स्वतः कर्णधार आहे. पाणी कृपया चला सामना चालू करायचा. या ठिकाणी 10 चेंडू तिकडे बाकी आहे. अधिक रंजक सामना होताना आपण पाहतो मित्रांनो 18 धावांची गरज आहे. 3रं षटक चालू आहे दिनूकडून. या वेळेला मात्र वाईट चेंडू स्वेर जाणारे चेंडू एक अवांतर धाव वाढणार आहे. अवांतर धावा निश्चित पुन्हा एकदा एक चेंडू फेकावा लागणार आहे. 21 धावा धाव बलकावं लागतात. 10 चेंडू 17 धावा. 10 चेंडू मध्ये 17 धावांची गरज आहे. सामना मात्र अधिक रंजक होत चाललेला आहे, कारण या ठिकाणी दिनू मात्र थोडस साईड बदलताना आपल्याला दिसतोय. या वेळेला फटका जोरदार मारलाय. किती धावा वसूल करतो पाहायचं. 1 धाव तर कंप्लीट केली जाते. आता मात्र रिस्क घेतली जात नाही, धोका घेतला जात नाहीये. एका धावेनिशी समाधान मानावं लागतंय. धाव संख्या पोहोचवतो तो 22. 9 चेंडू 16 धावांची गरज. एक अप्रतिम असा आपल्या पारीला आकार देण्याचं काम केलं जाते मित्रांनो. आता खऱ्या अर्थानं गरज आहे प्रशांत दिनूकडून उत्तम चेंडू फेकण्यासाठी. या वेळेला चेंडू मात्र नीटचा समजत नाहीये तो मंदार याला.
आणि एक निर्धाव चेंडू फेकला जातोय तो दिनेकडून. या ठिकाणी मंदार पुन्हा एकदा सामना करणार तो दिनूच्या पुढील चेंडूचा. हो, पुन्हा एकदा चेंडू भटकवायचा, चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये आणि पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. 22 बरोबर आहे ना, 7-16 बरोबर आहे ना. धाव संख्या होते ती 22 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र 7 चेंडू आणि 16 धावा. धावा बॅटचा संघर्ष तुला करावाच लागणार, बॅट मधून तडाखेबाज फलंदाजी करावीच लागणार. मंदार आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र एक धाव मंदार घेतोय, एक धाव पूर्ण करतोय. आयुष्य आणि मंदार ही जोडी 3रं षटक चालू असताना धावसंख्या होते 23 3ऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र 6 चेंडू आणि 15 धावा. कमबॅक केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण दिनूनं 1-2-3 चेंडू निर्धाव टाकल्यानंतर मित्रांनो थोडासा दबाव या ठिकाणी आला आणि 6 चेंडू मध्ये 15 धावा करायच्या त्या सह्याद्री बॉईज तळवडे संघाला. खरी गरज आहे, वातावरण बदललं जातंय आणि या ठिकाणी जयेश थोडासा नाराज दिसतोय, पण हरकत नाहीये. 6 चेंडू मध्ये तडाखेबाज फलंदाजी करावी लागणार, एक जबरदस्त आकर्षक पारी खेळावी लागणार ती या ठिकाणी आयुष आणि पेडामकर याला, मंदार याला. क्षेत्ररक्षणामध्ये थोडं बदल या ठिकाणी केला जातोय. 11 काय कमबॅक केलं मित्रांनो, जबरदस्त आपल्या सामन्यावरती पकड मजबूत केले आणि या ठिकाणी निर्णायक षटक घेऊन येतो शेवटचं 4थं. काय नाव आहे रे बाबा? प्रशांत. स्वतः प्रशांत. बघूया या ठिकाणी मात्र फटका मारतोय तो मंदार. या वेळेला थोडासा आळस पूर्ण धावतोय. जर ब्रेक केली असती तर हा गडी बाद होऊ शकला असता मित्रांनो. एक धाव कंप्लीट होते आणि आता मात्र पुन्हा एकदा रंजक सामना आपण पाहतोय, रोमहर्षक लढत पाहतोय, कारण 5 चेंडू 14 धावा. काय घडणार, काय बिघडणार मित्रांनो, मोठा फरक आपल्याला दिसून येतोय. स्ट्राईकवर येतो तो आतापर्यंत अप्रतिम चौकार ठोकणारा आयुष. प्रशांत या वेळेला मात्र फटका मोठा मारतो. बघूया या फटक्यामधून किती धावा मिळतात आणि या 2 धावा डिक्लेअर होत आहेत. 2 धावे निश्चित संघाची धावसंख्या होती ती 26. जिंकण्यासाठी 4 चेंडू 12 धावांची गरज. एक जबरदस्त संघर्ष उभा करून ठेवला तो प्रशांत 11 संघानं, कारण सह्याद्री बॉईज तळवडे संघाला वाटलं होतं की सहज आपल्या बाजूने हा सामना आम्ही वळवू शकतो, पण एक संघर्षमय प्रवास करावा लागतो या ठिकाणी सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला, कारण सध्या तरी एक मजबूत स्थिती आहे ती प्रशांत 11 संघाची. प्रशांत कडून पुन्हा एकदा या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू आहे, नीटचा संगत नाहीये, समीकरण बिघडलं जात आहे. 3 चेंडू आणि 12 धावा. आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी एक घणाघाती प्रहार, 2 घणाघाती प्रहार आणि या मात्र बघूया आपण किती धावा मिळणार. केवळ एकच डिक्लेअर स्वरूपाचे धाव मिळणार आहे आणि 2 चेंडू आणि 11 धावा. काय षटक भेटलं मित्रांनो, कारण आतापर्यंत दबाव होता, खऱ्या अर्थाने 15 धावा करायच्या होत्या. 6 चेंडू मध्ये पण 4 चेंडू मध्ये केवळ धावा खूप कमी दिल्यात आणि या वेळेला प्रशांत पुन्हा एकदा उत्तुंग फटका मारायचा आहे, पण पुन्हा एकदा एक जबरदस्त चेंडू, 1 धाव केवळ डिक्लेअर स्वरूपाची मिळणार आहे आणि या सामन्यावरती आपलं वर्चस्व गाठवण्याचं, या सामन्यावरती मजबूत पकड प्रस्थापित करण्याचं काम करतोय तो प्रशांत 11चा संघ. आणि सह्याद्री बॉईज संघ मात्र या ठिकाणी थोडंसं अडचणीत येतोय, कारण 1 चेंडू आणि 11 धावा खूप मोठं अंतर तयार होते. औपचारिकता केवळ बाकी आहे. या वेळेला फटका मोठा मारलाय, सुरक्षित फटका, आणि या फटक्यामधून मला वाटतं केवळ मिळणार 1 धाव. विजय होतो तो प्रशांत 11चा संघ आणि पराभवाचा चटका मात्र सहन करावा लागतोय सह्याद्री बॉईज तळवडे संघाला. दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. इलेव्हनचा ऋषिकेश, ज्यानं मला वाटतं
14 चेंडूमध्ये 21 धावा आणि बाउंड्री त्याच्यात ज्याच्यामध्ये एक सिक्सर आणि एक बाउंड्रीचा उल्लेख आहे आणि महत्वपूर्ण एक मोहरा गारद केला होता, त्याबद्दल त्याचा विशेष गौरव करण्यात येतोय. कृपया प्रशांत 11चा ऋषी